बरोबर वाचले. डायबेटीसचा धोका असला तरीही मी आंब्याच्या सीझनमध्ये खातेच. गेली 34 वर्ष मी प्री डायबेटिक आहे. म्हणजे माझं A1C किंवा HbA1C किंवा ज्याला आम्ही ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन म्हणतो, हे साधारण 6च्या आसपास असतं. आणि एवढ्या वर्षामध्ये मी गोळ्या औषधांच्या शिवाय केवळ व्यायाम आणि आहारावर माझं जे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन आहे ते जास्त जाऊ दिलेलं नाहीये किंवा मी डायबेटिक रेंजमध्ये गेलेली नाहीये. आता आंब्याच्या सीझनमध्ये 2च महिने तर आपल्याला आंबा खायला मिळणार आहे. तर आंबा खायचा नाही हे काही योग्य नाही ना. आंबा तर आपल्याला सगळ्यांना खावा असं वाटतो. पण हे करत असताना मी डायबेटीसकडे जाणार नाही याचीही दक्षता मला घ्यावी लागते. आणि कित्येक डायबेटिक्सना सुद्धा आंबा योग्य प्रकारे कसा खावा याचाही मी सल्ला देते. सोशल इन्फ्लुएन्सर्स, कित्येक न्यूट्रिशनिस्ट तुम्हाला हे सांगत असतात की आंब्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा अगदी कमी आहे आणि त्यामुळे तुम्ही बिनधास्त आंबा खाऊ शकता. डायबेटिक्सना तर हा सल्ला अगदी कानाला गोड लागतो. पण त्यांचे डॉक्टर मात्र सांगत असतात की तुम्ही आंबा खायचा नाहीये. अर्थातच तो सल्ला काही कानाला गोड लागत नाही. मग त्यामुळे काय होतं, डायबेटिक्स चापून आंबा खाऊ शकतात आणि मग त्यांची रक्तातली साखर वाढते. कित्येक डायबेटॉलॉजिस्ट मला असं सांगतात की त्यांच्या पेशंटच्या रक्तातली साखर जून जुलैच्या महिन्यामध्ये भरपूर वाढलेली असते आणि त्यामुळे त्यांच्या गोळ्याही वाढवाव्या लागतात, इंजेक्शन्सही वाढवावी लागतात. आता गोळ्या इंजेक्शन्सही वाढवायच्या नसतील किंवा आपलं वजनही वाढू द्यायचं नसेल आणि आपल्याला आंबाही खायचा असेल तर ते कसं करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला 2 गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. ते म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड. आपण एक जर पाणी वगळलं तर जवळपास प्रत्येक खाद्यपदार्थामध्ये कमी जास्त प्रमाणात कर्बोदक म्हणजेच कार्बोहायड्रेट म्हणजेच साखर असते. एखाद्या खाद्यपदार्थातली साखर आपल्या रक्तामध्ये किती वेगाने शोषून घेतली जाईल हे त्या त्या पदार्थाच्या ग्लायसेमिक इंडेक्सवर म्हणजे GI वर ठरते. आता या GI या निकषावर आपण खाद्यपदार्थांची वर्गवारी केली तर कमी ग्लायसेमिक इंडेक्सचे पदार्थ म्हणजे 55 पेक्षा कमी GI असलेले पदार्थ, मध्यम ग्लायसेमिक इंडेक्सचे पदार्थ म्हणजे 55 ते 69 या रेंजमधले पदार्थ आणि जास्त GI म्हणजे 70 पेक्षा जास्त ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ. कमी GI असलेल्या पदार्थामुळे रक्तातली साखर कमी वेगाने वाढणार आहे, तर जास्त GI असलेल्या पदार्थामुळे रक्तातली साखर खूप जास्त वेगाने वाढणार आहे. आता जर आपण आपल्या या लाडक्या फळाचा म्हणजे आंब्याचा विचार केला तर सर्वसाधारणपणे सर्व प्रकारच्या आंब्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 50 ते 55च्या मध्ये असतो. म्हणजे कमी किंवा अगदी फार फार तर मध्यम ग्लायसेमिक इंडेक्स असतो. त्यामुळे मग सोशल इन्फ्लुएन्सर्स तुम्हाला सांगतात की लो GI आहे, रक्तातली साखर फार काही वाढत नाही, तुम्ही बिनधास्त आंबा खा. लो GI आहे हे बरोबर जरी असलं तरी फक्त GI वर आपण ठरवू शकत नाही. आपल्याला ग्लायसेमिक लोडचाही विचार करायला लागतो. मग ग्लायसेमिक लोड म्हणजे काय तेही आपण समजून घेऊयात. आता तुम्ही जर बघितलं एखादा खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर रक्तातली साखर नेमकी किती वाढेल हे फक्त त्या पदार्थाच्या GI वर ठरत नाही, तर त्या पदार्थामध्ये किती प्रमाणात किंवा किती टक्के कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदके आहेत आणि एका वेळी तो पदार्थ तुम्ही किती प्रमाणात म्हणजे किती क्वांटिटीमध्ये खाता यावर ते अवलंबून असतं. म्हणजेच एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर त्या त्या पदार्थामुळे तुमच्या पचन संस्थेवर किती लोड पडणार आहे म्हणजेच ग्लायसेमिक लोड पडणार आहे हे त्यावर ठरतं. मधुमेहीनी अगदी जरी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेला पदार्थ असला तरी तो खूप जास्त क्वांटिटीमध्ये एका वेळी खाल्ला तर ते ग्लायसेमिक लोड वाढत जाणार आहे. आणि अगदी जास्त ग्लायसेमिक इंडेक्सवाला पदार्थ जर अगदी कमी प्रमाणात खाल्ला तर त्याचं ग्लायसेमिक लोड हे कमी राहणार आहे. आता मी तुम्हाला उदाहरणादाखल सांगते
की गुळाचा खडा म्हणजे गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप हाय असतो. 80-84 ह्या रेंजमध्ये गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स असतो. तर गुळाचा समजा मी एवढासा खडा खाल्ला तर माझ्या शरीरामध्ये खूप मोठं ग्लायसेमिक लोड जाणार नाहीये. या उलट पेरूसारखं फळ ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा बऱ्यापैकी लो असतो, 20 ते 25च्या किंवा 20 ते 30च्या दरम्यान असतो, असे पेरू बसून मी 4-5 पेरू खाल्ले तर या गुळाच्या खड्याच्या मानाने या 4-5 पेरूंचं एकूण माझ्या पोटात जाणारं ग्लायसेमिक लोड हे खूप जास्त असणार आहे. त्यामुळे फक्त ग्लायसेमिक इंडेक्स या निकषावर आपण काय खायचं आणि काय नाही खायचं हे नाही ठरवू शकत. एकूण ग्लायसेमिक इंडेक्स कमी असलेला पदार्थ असू दे, जास्त असलेला पदार्थ असू दे किंवा मध्यम ग्लायसेमिक इंडेक्सचा पदार्थ असू दे, तो आपण किती क्वांटिटीमध्ये खातोय यावर आपलं ग्लायसेमिक लोड हे ठरणार आहे. मधुमेहींनी प्रत्येक जेवणामध्ये ग्लायसेमिक लोड हे कमी ठेवलं पाहिजे. हा जो चार्ट तुम्हाला इथे दिसतो आहे यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हे दोन्ही कॉन्सेप्ट नीट समजून दिलेले आहेत. तर सर्वसाधारणपणे एक छोट्या आंब्याचा किंवा मध्यम आकाराच्या आंब्याचं ग्लायसेमिक लोड हे 10 पेक्षा कमी असतं. पण एका वेळी बसून जर तुम्ही 4 आंबे खाल्लेत तर निश्चितच तुमचं ग्लायसेमिक लोड खूप वाढणार आहे आणि रक्तातली साखर खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. आता आपल्याला आंबा या 2 महिन्यात तर खायचाच आहे आणि आपल्या रक्तातली साखर सुद्धा खूप वाढू द्यायची नाहीये. मग हे दोन्ही साध्य कसं करायचं आणि ते मी कसं साध्य करते हे मी तुम्हाला सांगेन. मागे मी 2 व्हिडिओज केलेले आहेत. त्यापैकी या व्हिडिओमध्ये मी फूड ऑर्डर बद्दल बोललेले आहे. फूड ऑर्डर म्हणजे काय? लो कार्बोहायड्रेट्स असलेलं सॅलड खा, त्याच्या पाठोपाठ प्रोटीन खा आणि त्याच्यानंतर कार्बोहायड्रेट खा. आता ही गोष्ट मी कशी वापरते की ह्यासाठी मी एखादं सॅलड खाते, मग काहीतरी पनीर किंवा अंड, दह्याचा बाऊल असं खाते आणि मग त्याच्या पाठोपाठ एखादा आंबा मी अगदी ब्रेकफास्टला सुद्धा आवडीने खाते. दुसरं एक मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती ती ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे की काहीही खाल्ल्यानंतर 1 तासाभरानंतर तुम्ही 15-20 मिनिटाचा व्यायाम केलात तर तुमची रक्तातली साखर पीक होत नाही, म्हणजे अचानक ती रक्तातल्या साखरेची पातळी वाढत नाही. मला माहिती आहे की मला आंबा खूप आवडतो. मी समजा एखाद दिवशी अगदी ही फूड ऑर्डर पाळून 2 आंबे खाल्ले, मोह तर होतोच. मग अशा वेळी मी एक अर्ध्या पाऊण तासानंतर व्यायामाला जाते आणि रक्तातली साखर नियंत्रित ठेवते. पण आपण आपल्या आहार पद्धतीमध्ये बघूयात. महाराष्ट्रामध्ये दुपारच्या जेवणाच्या वेळी आपण आमरस कशाबरोबर खातो? पोळी बरोबर खातो, भाताबरोबर खातो, काही ठिकाणी कुरडई बरोबर खाल्ला जातो, काही ठिकाणी पुरणपोळी बरोबर आमरस खाल्ला जातो, कोकणामध्ये तो तांदूळाच्या शेवयांबरोबर खाल्ला जातो. आणि हे सगळे पदार्थ जर तुम्ही बघितले तर ही सगळी हेवी कार्बोहायड्रेट्स आहेत. आपण जर या पदार्थांबरोबर आमरस खाल्ला आणि त्या आमरसात जर साखरही घातलेली असली आणि तो आमरस आपण 2-3 वाट्या जर चापला, त्याच्याबरोबर कित्येकदा बटाट्याची भाजी असते आणि हे सगळं कार्बोहायड्रेट लोड जर आपण आपल्या शरीराला दिलं आणि त्या लोडनी आपल्याला मस्त सुस्ती आली आणि आपण मस्त झोपून गेलो तर मग काय होणार आहे? एकूणच आपल्या शरीरामध्ये ग्लायसेमिक लोड प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि हे वाढलेलं ग्लायसेमिक लोड तुमची रक्तातली साखर मोठ्या प्रमाणात वाढवणार आहे. विशेष करून डायबेटिक्सना हे अतिशय घातक आहे. डॉक्टर्स तुम्हाला ह्याच कारणासाठी सांगणार आहेत की आंबा खाऊ नका. पण तुम्हाला जर आंबा खायचा असेल, 3-4 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्यात त्या लक्षात ठेवा. एका वेळी एकच छोटासा आंबा खा. दिवसभरात खूप जास्त आंबे खाऊ नका. फार तर 1 किंवा अगदी फारच मोह झाला तर 2, ते सुद्धा 2 वेगवेगळ्या वेळी खा. मधल्या खाण्याच्या वेळी खा. ब्रेकफास्टच्या बरोबर खाणार असाल तर त्याच्या आधी काहीतरी प्रोटीन घेऊन मग खा. जेवणामध्ये खाणार असाल तर एखादी वाटीभर उसळ, वाटीभर सॅलड खा आणि मग एखादा छोटी वाटी आमरस खा आणि त्याच्याबरोबर जे काय कार्बोहायड्रेट तुम्ही खाणार आहात म्हणजे पोळी, भात, शेवया किंवा कुरडया हे अगदी कमीत कमी खा आणि असं जेवण झाल्यावर सुद्धा
तुम्ही थोडाफार तासाभराने व्यायाम करा, म्हणजे मग तुमचं वजनही वाढणार नाही, आंबाही एन्जॉय करू शकाल आणि गोळ्याही वाढणार नाहीत. आता कित्येक डायबेटिक्स आम्हाला असं सांगतात, वाढू देत ना गोळ्या, काय फरक पडतोय, एका गोळीच्या ऐवजी मी 2 गोळ्या घेईन किंवा थोडासा इंजेक्शनचा डोस वाढेल. दुर्दैवाने ते इतकं साधं सोपं सरळ नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे साखर तुमची वर गेलेली असली की तुमच्या शरीरातल्या प्रत्येक पेशीवर त्याचा दुष्परिणाम होत असतो आणि वाढलेल्या औषधांमुळेही तुमच्या शरीरामध्ये त्याचे औषधांचेही दुष्परिणाम होतच असतात. डायबेटिक्ससाठी मी अजून एक छोटासा सोपा सल्ला देईन, म्हणजे आंब्याच्या सीझनमध्ये जेव्हा तुम्ही आंबा खाल किंवा आमरस पोळी, आमरस जेवणाबरोबर खाल, त्याच्यानंतर 2 तासानंतरची तुमची साखर मोजून बघा. म्हणजे आपोआप तुम्हाला कळेल की आपल्या रक्तातली साखर किती प्रमाणात वाढतीये, खूप वाढतीये का नाही वाढत आहे. त्यावरून तुम्ही आपण किती आंबा खायचा, कसा बरोबर खायचा हे तुम्ही ठरवू शकाल. तुम्ही एखाद्या दिवशी हाही प्रयोग करून बघा की एखादं प्रोटीन मील खाऊन किंवा एखादी उसळ, पनीर, अंड असं खाऊन त्याच्या पाठोपाठ आंबा खाल्ल्यानंतर 2 तासानंतरची तुमची साखर किती वाढतीये हेही करून बघा. म्हणजे मग तुम्ही आपोआप योग्य प्रकारे आंबा खाऊ शकाल आणि रक्तातली साखर, आपलं वजन आणि आपल्या गोळ्या, इंजेक्शनचा डोस वाढू देणार नाही आणि तुमचा डायबिटीस हा नियंत्रणात राहील आणि आंब्याचा मस्तपैकी आस्वाद तुम्ही घेऊ शकाल. काही जण म्हणतील की मी काही डायबेटिक नाहीये, मी कशाला हे सगळं मानू. पण हा डायबिटीस सारखा जो आजार आहे तो कधीही तुमच्या शरीरात अगदी नकळतपणे शिरेल आणि तुमच्या शरीराला आतून पोखरून काढेल हे तुम्हाला माहिती नाहीये. आपली एकूणच जीवनशैली ही बैठी जीवनशैली झालेली आहे. त्यामुळे डायबिटीस नसेल तरीही तुम्ही आंबा खाताना या सगळ्या गोष्टी निश्चित ध्यानात ठेवा आणि योग्य प्रकारे आंबा खा. त्यामुळे मी असं सांगेन की या अक्षय्य तृतीयेला हे उत्तम अमृत फळ तुम्ही खाल्लंच पाहिजे. खायला सुरू करा, पण साखर वाढू देऊ नका आणि या डायबिटीसला चखवून मस्तपैकी आंब्याचा रसास्वाद तुम्ही सगळेजण जरूर घ्या. या काही व्हिडिओजमध्ये हायपरटेन्शनला दूर कसं ठेवायचं, हायपरटेन्शनच्या गोळ्या कशा कमी करायच्या याबद्दल जसं बोललेले आहे, तसंच मी आता काही व्हिडिओजमध्ये मधुमेह किंवा डायबिटीसचं प्रतिबंध किंवा डायबिटीसला दूर कसं ठेवायचं, डायबिटीसच्या लोकांनी आहार काय घ्यायचा, व्यायाम काय करायचे आणि एकूणच सर्व काळजी काय घ्यायची याबद्दलही बोलणार आहे. आणि त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही आरोग्यधन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. आपल्या ओळखीपाळखीच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सगळ्यांना माझे व्हिडिओज पाठवा. व्हिडिओज खाली कॉमेंट करा, तुमच्या काही शंका असतील तर विचारा आणि आरोग्यधन चॅनल हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायला मदत करा. बरं आहे मग मंडळी, पुन्हा असंच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.